जय शिवराय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं युट्यूब चॅनल एसपी क्रिएशन वरल्या काही नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ मध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण व्हीएन ऍप एडिटर वरून बनवलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास झालेला आहे, कारण व्हीएन ऍप एडिटर वरून व्हिडिओ करण्यासाठी खूप सारे डिमांड येत होत्या, त्यामुळे फायनली आपण आजचा व्हिडिओ जो आहे तो आणलेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण बघायचे तरच तुम्हाला आजचं एडिटिंग समजणार आहे. त्यासोबत मित्रांनो, आजच्या व्हिडिओला एक पासवर्ड दिलेला आहे, तर तो पासवर्ड व्हिडिओ मध्ये मी बोलून दाखवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे तुम्ही पूर्ण बघायचा आहे, तरच तुम्हाला आजचा जो व्हिडिओचा पासवर्ड आहे मटेरियलचा तो समजून जाईल. आणि तुम्ही आपल्या वेबसाईटवरती जाऊन सर्व जे मटेरियल आहे अगदी फ्रीमध्ये तिथून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला तो पासवर्ड जो आहे तो वेबसाईटवरती फिल करावा लागेल, आणि वेबसाईटवरती पासवर्ड फिल केल्यानंतर सर्व मटेरियल अगदी इझिली तुम्हाला डाऊनलोड करता येईल. त्यासोबत मित्रांनो, अजून आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक केला नसेल तर एक लाईक पटकन करा. आणि आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती तुम्ही आला असाल, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण जे आहे आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर मित्रांनो, चला जराही नवे घालवत आपण जे आहे आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्युझिक मित्रांनो, आपण जे आहे ते आपल्या व्हीएन ऍप एडिटरच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. या ठिकाणी सिम्पली न्यू प्रोजेक्टवरती आपण टच करायचं आहे. या ठिकाणी फोटोज सिलेक्ट करायचे आहेत, ऑलवरती सेट करून आपण या ठिकाणी जो आपला फोल्डर आहे तर तो फोल्डर या ठिकाणी आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर या टाईपमध्ये जो आपला फोल्डरमध्ये आपले जे इमेजेस आपण ॲड केलेले ते सर्व फोल्डर आपण जो आहे तिथून सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर हा फोल्डर आपण सिलेक्ट केलेला आहे, यामधील जे आपले सगळे इमेजेस आपण ॲड करणार आहोत ते सगळे एक एक करून आपण सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. ओके, त्यानंतर नेक्स्टवरती इथं टच करायचं आहे. आपण नेक्स्ट केल्यानंतर या ठिकाणी वरती ओरिजिनल दिसत आहे, यावरती टच करायचं आहे. इथे इंस्टाग्रामचा जो रेशो आहे 4:5 हा रेशो आपण सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपले सर्व जे इमेजेस आहेत ते या इन्स्टा रेशोमध्ये सिलेक्ट होतील ॲटोमॅटिक. तर हा लास्टचा इमेज जो आहे तो इथून डिलीट करून घ्यायचा आहे आपण. ओके, आता या ठिकाणी सिम्पली आपला जो स्टार्टचा इमेज आहे त्यावरती आपण टच करायचं आहे. आणि या ठिकाणी एपेक्स ऑप्शन दिसेल तुम्हाला या ठिकाणी, तर एपेक्सवरती टच करायचं आहे. यातील एक नंबरचा ऑप्शन जो आहे तो आपण सिलेक्ट करायचा आहे. एक नंबर ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता या ठिकाणी खाली अप्लाय टू ऑल हा ऑप्शन दिसेल. सिम्पली त्यावरती टच करायचं म्हणजे प्रत्येक लेअरला हाच इफेक्ट अप्लाय होईल. त्यानंतर दोन नंबरच्या इमेजवरती जायचं, एपेक्सवरती टच करून स्पिन आउट हा जो आहे तो इफेक्ट सिलेक्ट करायचा आहे. परत याच टाईपमध्ये आपण प्रत्येक इमेजला जो आहे तो अनुक्रमे एक एक इमेज जो आहे तो इफेक्ट सिलेक्ट करत जायचा. या टाईपमध्ये बघू शकता प्रत्येक इमेजला वेगवेगळा इफेक्ट जो आहे तो वेन आपण देत जायचं आहे या टाईपमध्ये. तर सगळे इमेजला जे आहे ते मी इफेक्ट सिलेक्ट करून घेतो. ओके, तर इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर परत या ठिकाणी दोन इमेजच्या मध्ये जो प्लस आयकन आहे त्यावरती सिम्पली टच करायचं. त्या ठिकाणी तुम्हाला ट्रान्झॅक्शन खूप सारे बघायला भेटतील. या ठिकाणी बघू शकता तुम्ही मेटमध्ये देखील ट्रान्झॅक्शन आहेत. आपण नॉर्मल ट्रान्झॅक्शन जे आहेत ते सिलेक्ट करायचे, त्या ठिकाणी झूम जो आहे तो ट्रान्झॅक्शन सिलेक्ट करायचं आहे. अप्लाय टू ऑलवरती सेट करून द्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्यावरती टच करायचं आहे. या ठिकाणी प्रत्येक वेळी आपण ज्या टाईपमध्ये इफेक्ट चेंज केलेले आहेत त्याच टाईपमध्ये आपण याचे ट्रान्झॅक्शन देखील चेंज करून घ्यायचे आहेत एक एक असे अनुक्रमाने. ओके, या टाईपमध्ये बघू शकता तुम्ही एक एक ट्रान्झॅक्शन जो आहे तो प्रत्येक ट्रान्झॅक्शनच्या ठिकाणी आपण सेट करून घ्यायचं आहे. ओके, या टाईपमध्ये. आणि हे सगळे जे ट्रान्झॅक्शन आहेत हे आपले व्यवस्थित असे सेट झाल्यानंतर परत जे आहे ते आपल्याला यावरती ओव्हरले ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर मी सगळे जे ट्रान्झॅक्शन आहे ते एक एक करून ॲड करून घेतो. एखाद्याला तुम्ही डबल जर दिला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ॲज युअर चॉईस, तुम्हाला जे आवडतात तेच ट्रान्झॅक्शन तुम्ही या ठिकाणी द्यायचे आहेत. ओके, तर या टाईपने मी सगळे ट्रान्झॅक्शन ॲड करून घेतो. तर सगळे ट्रान्झॅक्शन ॲड झाल्यानंतर इथं सिम्पली तुम्ही जे ऑडिओ आहे ते ऑडिओवरती टच करून म्युझिकवरती जायचं आहे. म्युझिकवरती गेल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्ही प्लसवरती टच करायचं आहे. या ठिकाणी फाईल मॅनेजरमध्ये जाऊन तुम्ही जे सॉन्ग तुम्हाला हवं आहे तर ते तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचं. ओके, तर हे जे सॉन्ग आहे ते मी ॲड करून घेतो. तर हे सॉन्ग ॲड केल्यानंतर हे तुम्हाला वरती दिसेल, तर इथून चूज करून घ्यायचं आहे सॉन्ग. इथं राईट क्लिक केल्यानंतर हे सॉन्ग तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटेल. ओके, सॉन्ग जितकं आहे तिथंवर आपले इमेजेस ठेवायचे, त्यासाठी तुम्ही याचं जे ड्युरेशन आहे या टाईपमध्ये थोडं थोडं जे आहे प्रत्येक इमेजेसचं कमी करून घ्यायचं आहे. या टाईपमध्ये बघू शकता एकदम नॉर्मली, जास्तही नाही तर एकदम नॉर्मली आपण टाईम थोडं थोडं कमी करून घ्यायचं आहे. जेणेकरून जे आहे आपले खराब इमेजेस असतील त्याचे टाईम ड्युरेशन कमी करा, चांगल्याचे आहे तितकेच राहिले तरी चालेल. ओके,
तर या टाईपमध्ये बघू शकता थोडा एक्स्ट्रा टाईम राहिलेला आहे, तर आपण या टाईपमध्ये हे एक एक करून थोडं थोडं लहान करून घेऊ जितकं सॉन्ग आहे तितकं, किंवा तुम्ही एखादा इमेज याचा कमी देखील करू शकता. सर्व इमेज हवे असतील तर तुम्ही या ठिकाणी टाईम कन्झ्युमिंग थोडं कमी करून घ्यायचं आहे, याचं ड्युरेशन थोडं टाईमचं कमी करून घ्यायचं. ओके, तर हा लास्टचा जो आहे तो आपण या टाईपमध्ये सेट करून घेऊ. ओके, तर त्यानंतर आता आपल्याला काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक बॉर्डर यावरती ॲड करून घ्यायचे. सिम्पली या ठिकाणी ओवरलेचं ऑप्शन तुम्हाला बघायला भेटेल, त्यावरती टच करायचं आहे. इमेज और व्हिडिओमध्ये फोटोजमध्ये जाऊन तुम्ही जो बॉर्डर दिलेली आहे तर ती ॲड करून घ्यायचे. तर ही जी बॉर्डर आहे आपण ॲड करून घ्यायचे. सिम्पली ही बॉर्डर जी आहे या बॉर्डरवरती टच करायचं आहे. बॉर्डर ॲड झालेली आहे पूर्णपणे, लास्टपर्यंत ही बॉर्डर या टाईपमध्ये खेचत घ्यायचे. ओके, बघू शकता ही बॉर्डर आपण लास्टपर्यंत करून घेतली आहे. त्यानंतर ही बॉर्डर जी आहे ती आपण या टाईपमध्ये पूर्ण स्क्रीनवरती करून घ्यायची. ओके मित्रांनो, व्हिडिओचं पासवर्ड आहे 1212. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी प्लसवरती टच करून आपले इन्स्टा यूट्यूबचे सिम्बॉल जे आहेत ते आपण ॲड करून घ्यायचे आहेत. तर हा जो इन्स्टाचा सिम्बॉल आपण ॲड केलेला आहे त्याला ब्लेंडिंगवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग केल्यानंतर या ठिकाणी याला ओव्हरले हा आपण इफेक्ट जो आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा. ओके, त्यानंतर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तो आपला परफेक्ट एडिट झालेला आहे. आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती एक्सपोर्टवरती टच करायचं आहे. रिझोल्यूशन जे आहे ते 1080p किंवा 720p ठेवू शकता. 2K 4K ठेवण्याची काही आवश्यकता नाही. फ्रेम रेट 30 ठेवायचा, बिट रेट जो आहे तो हायवरती सेट करायचा आहे. ओके, आणि सिम्पली राईट क्लिक करून हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्या गॅलरीमध्ये तुम्ही सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे. ओके, तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.